Krista sangi samko ya संसारात बरी खबर प्रगट्या सलोकात प्रीतीन शांतीन जियेव्या समाजात उतरण करणे साच देव्या क्रिस्त्रायात Krista sangi samko ya संसारात बरी खबर प्रगट्या सलोकात प्रीतीन शांतीन जियेव्या समाजात उतरण करणे साच देव्या क्रिस्त्रायात वैडी पोरी एकवटम जाऊन जियेव्या एकवटम जाऊन जियेव्या आमच्या कुटुंबात आमचे भोवती क्रिस्ताचे रास प्रगट्या मोगान सेवेक स्वार्था विणे जीवन आमचे जियेव्या अनवारांनी समस्यांनी सोन्याचेर मात भरोस्या Krista sangi samko ya संसारात बरी खबर प्रगट्या सलोकात प्रीतीन शांतीन जियेव्या समाजात उतरण करणे साच देव्या क्रिस्त्रायात अंगारावरात जाल्ल्या संस्था क्रिस्ता उजवाड फांकोव्या भेदभाव सोडून पेल्याक पावूंक संघटीत जावन वावुरया आदर्शीन येन ह्या धर्माच्यान सोडवून दारातय हाडया क्रिस्ती मावल्या तत्वाद्वारे संसार नवो बांधुया Krista sangi samko ya संसारात बरी खबर प्रगट्या सलोकात प्रीतीन शांतीन जियेव्या समाजात उतरण करणे साच देव्या क्रिस्त्रायात